थेट काश्मीरातून आहे. श्रीनगरमध्ये पुन्हा एकदा स्फोटांचे आवाज ऐकू आले आहेत आणि त्यामुळे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी सरकारला सवाल विचारले. युद्धबंदीचं काय झालं असा सवाल आता ओमर अब्दुल्लांनी सरकारला विचारले. विशेष म्हणजे त्यांनी श्रीनगरमध्ये झालेल्या स्फोटांचा आवाज ऐकला आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा ट्विट केलेला आहे. जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांनी ओमर अब्दुल्लांनी व्हिडिओ ट्विट करत सरकारला सवाल विचारला आहे. युद्धबंदीचा निर्णय जो घेतला होता त्याचं काय झालं असा प्रश्न त्यांनी आता विचारलेला आहे. दरम्यान ओमर अब्दुल्ला यांनी ट्विट केलंय आणि ट्विटच्या माध्यमातून त्यांनी काय केलंय, काय म्हटलंय पाहूया. श्रीनगरमध्ये स्फोटांचे आवाज ऐकू आले. युद्धबंदीचं काय झालं असा प्रश्न त्यांनी केला. लिफ्ट में रख